नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीच्या पिठाचे आंबोळे कसे करतात ते दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. हे मुगाच्या डाळीचं पीठ आहे. हे सालीसकट आहेत मुगाची डाळ, त्याचे पीठ करून आणलेलं आहे मी. हे 2 पेले मी घेतलेले आहे. हा एक पेला आणि हे एक पेल, 2 आहेत पेले. आता त्याच्यामध्ये हे मिरची 3 मिरच्या आहेत. हे बारीक चिरून घेतले आहेत मी हिरव्या. जिरा पावडर 1 चमचा घालायची आहे. कोथिंबीर आपल्या गरजेनुसार. हळद अर्धा चमचा. मीठ चवीनुसार आणि पाणी हे सगळं घालायचं याच्यामध्ये. आता आपण पीठ तयार करूया. आंबोळ्यासारखं पीठ तयार करून ठेवायचं 2 तास. आपण आता याच्यामध्ये जिरा पावडर टाकूया 1 चमचा. 1 चमचा आहे. हळद टाकूया अर्धा चमचा. म्हणजे आपल्या गरजेनुसार आपण टाकायचं. मीठ टाकू 1 चमचा. आणि हे मिरची बारीक करून ठेवलेली. कोथिंबीर आपण नंतर घालूया हे करून झाल्यावर. आपण कालवून घेऊया. जसे आपण आंबोळ्या करतो ना तांदळाच्या पिठाचे, तसं हे पीठ ठेवून द्यायचं. 2 तास पीठ भिजत ठेवून मुरत ठेवायचं आहे. 2 तासानंतर हे करून घ्यायचं. जाड नाही करायचं, पातळ नाही करायचं, मध्यम करून ठेवायचं आहे. ही सालीसकट मूग डाळ आहे, ती दळून आणलेली आहे मी चक्कीला. हे असं पीठ करून ठेवलं. एवढं जाड आणि जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, एवढं जाड करून ठेवायचं. हे एवढं आंबोळ्याच्या पिठासारखं. आणि आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया आणि ती पण ढवळून ठेवूया. हे 2 तास आता पीठ आपण असंच ठेवणार मुरत. जेवढी तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही कोथिंबीर घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आता मी ढवळून ठेवून देते झाकणी मारून 2 तास. 2 तासानंतर आपण बघूया हे पीठ कसं होतं ते. हे मी पीठ ठेवलेलं होतं मुगाच्या डाळीचं, ते आता हे पीठ असं आलं आहे. आता आपण आंबोळ्या काढून घेऊया. तवा मी तापत ठेवला आहे निर्लम. तेल लावून घेते त्याला. तेल लावलं आहे. झाकण ठेवूया. बारीकच ठेवलं. गॅस फास्ट नाही ठेवलाय. अशा प्रकारे झाली. अशा प्रकारे मी सगळे करून घेते. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.